सोडा, दही किंवा इनोचा वापर न करता अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर हा पौष्टिक नाश्त्याचा प्रकार। एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला की असा हा जेवणासाठी सुद्धा तुम्ही बेत करू शकता। पोटभरीचा आहे, हलका फुलका आहे आणि खूप जास्त पौष्टिक आहे। अगदी लहान बाळांपासून वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत सगळ्या वयोगटाला चालू शकते। एकंदरीत काय असा असावा सकाळचा हा पौष्टिक नाश्ता। रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा। चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की दाबा। चला तर मग सुरुवात करूया। सुरुवातीला घेतलेल्या सगळ्या डाळी घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने किंवा मेजरिंग कपने आपल्याला मोजून घ्यायचं आहे। आता जितकं तुम्हाला करायचं आहे त्यानुसार तुम्ही वाटी सेट करून ठेवू शकता। आता घरातली ही छोटी वाटी वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात इथे आपण चण्याची डाळ घेतलेली आहे। याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे। म्हणजे घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने हे सगळ्या डाळी तुम्हाला मोजून घ्यायचं आहे। अर्धी वाटी आपण इथे मसूर डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी आपण इथे मूग डाळ घेतलेली आहे। याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे तुरीची डाळ घेतलेली आहे। डाळी तुम्ही सालांसकट घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल। आता इथे आपण अर्धा चमचा मेथीदाणा घेतलेला आहे। आता डाळी पचायला थोड्याशा जड असतात म्हणून थोडासा मेथीदाणा घातला की डायजेशन सुद्धा आपलं चांगलं होतं आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा मेथीदाणा अगदी उत्तम आहे। म्हणून थोडासा मेथीदाणा आपल्याला इथे घालायचा आहे। आता यापैकी एखादी डाळ तुम्हाला आवडत नसेल, घ्यायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता। डाळी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक केल्या तरी सुद्धा चालू शकेल। तसे या सगळ्या डाळी आपण घेतल्यात। कपाने मोजाल तर साधारणतः 1-1.5 कप बसतात। आता या सगळ्या डाळी एका बाउलमध्ये काढून घेतल्या, 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलंय। आता याला अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे। सकाळी करायचं असेल तर रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलं तरी सुद्धा चालू शकेल। कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी भिजली पाहिजे। आता ही भिजवून घेतलेली डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत। आता आपली थोडीच डाळ असल्यामुळे आपण इथे लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं। तुमचं जास्त असेल तर मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ शकता। 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे। हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता। सोबतच इथे आपण एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे। 1 इंच आल्याचे तुकडे छोटे छोटे करून घेतलेले आहे। आता यामध्ये आपण एक 15 ते 20 कढीपत्त्याची ताजी पानं घातलीत। लहान असू द्या मोठी असू द्या कढीपत्त्याची पानं फोडणीमध्ये घातले की वेगळी काढतात म्हणून असं आपल्याला घालायचं आहे। अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे। आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान बारीक पेस्ट आपण याची करून घेतलेली आहे। ज्या वाटीने डाळी मोजून घेतलेल्या होत्या अगदी त्याच वाटीने 2-2.5 वाट्या आपण इथे पाणी वापरून अशी छान पेस्ट करून घेतली आहे। डाळीचे अजिबात कण राहता कामा नये। जसं आपण इडली किंवा आप्पे बनवण्यासाठी पीठ कसं करतो, फार जसं घट्ट नाही फार जसं सैलसर नाही, असं तसंच पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे। असं पीठ आपण करून घेतलेलं आहे। रंग सुद्धा अगदी छान आलेला आहे। तर याच वाटीने बरोबर अर्धी वाटी किंवा 50 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे। रव्यामुळे एक थोडासा बाइंडिंग येतं आणि थोडासा कुरकुरीत व्हायला मदत होतं। तुम्हाला रवा चालत नसेल तर याऐवजी तांदूळाचं किंवा ज्वारीचं पीठ वापरू शकता। आता पिठाला पुरेल इतकं किंवा चवीपुरतं अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलंय। आता हे सगळे जिन्नस पिठामध्ये आपण छान एकजीव करून घेणार आहोत। आता हे मिक्स करत असताना तुम्हाला फार जास्त घट्ट वाटत असेल तर अर्धा कप तुम्ही यामध्ये पाणी वाढवलं तरी सुद्धा चालू शकेल। खूप जास्त सैलसर नको, खूप जास्त घट्टसर पीठ नको। आता याच पिठामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून तुम्ही याचे आप्पे सुद्धा तयार करू शकता। यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा घालून तुम्ही याची इडली सुद्धा तयार करू शकता। फक्त इडली बनवताना सोडा घाला कारण ते छान फर्म होतात किंवा छान इडल्या फुलायला मदत करतात। म्हणजे या पिठापासून वेगवेगळ्या नाश्त्याचे प्रकार तुम्ही तयार करू शकता। आपण याचे मस्त लुसलुशीत सोडा, इनो, दही न वापरता याचे आपण उत्तपम तयार करणार आहोत। त्यासाठी गॅसवर एक तवा गरम करत ठेवलेला आहे। तवा छान गरम झाला की फक्त तेमभर तेल आपण याला थोडंसं पसरून घेणार आहोत। जर तेल तुम्हाला अजिबात चालत नसेल तर फक्त तवा गरम करून घ्यायचा आहे। त्यावर थोडंसं पाण्याचा हबकारा मारून कॉटनच्या कापडाने पुसून त्यावर तुम्ही घालू शकता। म्हणजे अजिबात तुम्हाला याला तेल सुद्धा लावावं लागणार नाही। आता उत्तपा तुम्हाला जितका पातळ जाड लागत असेल त्यानुसार 2 पळी आपण पीठ घालून थोडंसं पसरून घेतलंय। जसं आपण आंबोळीसाठी कसं गोल करतो अगदी तसंच छोटंसं करून घेतलंय। आता यामध्ये आवडीप्रमाणे थोडासा कांदा बारीक चिरलेला भुरभुरलेला आहे। यामध्येच थोडासा टोमॅटो सुद्धा आपण आवडीप्रमाणे भुरभुरलेला आहे। अगदी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे। आता मुलं जर पालक खात नसेल तर पालक अगदी बारीक बारीक चिरून तुम्ही यामध्ये घालू शकता। म्हणजे आपसूक हे सगळे पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जातील। एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे, चिमूटभर धना जिरा पूड घेतलेली आहे आणि थोडंसं तिखट किंवा काश्मीरी मिरची पूड आपल्याला भुरभुरायची आहे। म्हणजे भाज्यांना सुद्धा थोडंसं मीठ आणि मसाले लागले जातात आणि चवीलाही अगदी छान लागतं।
घातलेले सगळे जिन्नस आपण या पिठाला थोडंसं असं दाबून घेणार आहोत, म्हणजे याला चांगलं चिटकून बसेल। आता एका बाजूने मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं आपण थोडंसं करून घेतलंय। आपल्याला दुसरी बाजू सुद्धा चांगली खरपूस भाजून घ्यायची, जसं उत्तप्पमसाठी करतात अगदी त्याच पद्धतीने। पण हा उत्तप्पा मिक्स डाळीचा आहे, खूप जास्त पौष्टिक आहे। यामध्ये दही किंवा सोडा न वापरल्यामुळे अगदी सगळ्या वयोगटाला चालू शकतं। तो दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 3 ते 4 मिनिटं, म्हणजे साधारणतः एक 5-6 मिनिटं मध्यम आचेवर आपण छान खरपूस भाजून घेतलंय। आता हे एका ताटावर आपण काढून घेतले। आता तुम्हाला मुलांना द्यायचं असेल तर एक आयडिया सांगते। मुलांना ना चीज घालून पिझ्झा खूप आवडतो, म्हणून काय करायचंय, थोडंसं गाजर, थोडंसं बीट असेल छान किसून घालायचंय आणि वरून थोडंसं ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स घालायचंय आणि वरून थोडंसं चीज तुम्ही किसून घालू शकता। आता चीज घालून दिल्यामुळे मुलं सुद्धा आवडीने खातात आणि हे सगळे पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जातात। तर अशी आयडिया तुम्ही मुलांसाठी करू शकता। घरामध्ये वयोवृद्ध आजी आजोबा असतील, खूप जास्त हेवी खायला आवडत नसेल तर वेगवेगळ्या पालेभाज्या चिरून तुम्ही यावर घालून तुम्ही छान खरपूस भाजून देऊ शकता। तर बघितलं, अजिबात खूप जास्त फापड पसारा न घालता अगदी कमीत कमी साहित्यामध्ये सोडा, इनो, दहीचा वापर न करता एकदम पौष्टिक, पोटभरीचा आणि खूप जास्त पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे। तर असा हा पौष्टिक नाश्ता खाल्ल्यावर सगळे म्हणतील असा असावा सकाळचा नाश्ता। नुसतंच खायला सुद्धा अगदी छान लागतं किंवा तुम्ही एखाद्या चटणी बरोबर खाऊ शकता। लसणाच्या चटणी बरोबर सुद्धा अगदी मस्त लागतं। थोडंसं भुरभुरायचंय आणि तुकडा मोडून असा खायचा आहे। तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल बटन नक्की दाबा। इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार। चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा।